नमस्कार. सुनील खुडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. मित्रांनो, आज आपण सायकल चालवायला शिकणे या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, सायकलचे छोटे व्हील काढल्यानंतर आपण सायकल कसे चालवू शकतो या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, सायकल चालवण्यासाठी सायकलची सीट पहिल्यांदा कमी करणे. आपण सायकलवर बसल्यानंतर आपले पाय जमिनीला लागले पाहिजेत एवढी सीट कमी करायची. जर तुम्ही पहिल्यांदा शिकत असाल तर उजवा पाय पॅडलवर ठेवणे आणि ढकलणे आणि डाव्या पायाने जमिनीला ढकलून पुढे जा आणि डावा पाय पॅडलवर ठेवणे. जास्त वेगात चालवायचा प्रयत्न करू नका. ब्रेक दाबा, घंटीचा वापर करा. आता आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.